आधी एक वाक्य दुरुस्त करीन की जी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना होती तर निवडणूक आयोगाने निवडणूक चिन्ह आणि शिवसेना हे नाव हे शिंदे साहेबांनाच दिलेलं आहे आणि त्यामुळे आम्ही शिवसेनेतच होतो आणि शिवसेनेतच राहणार आणि हे मला सांगायला पाहिजे. प्रतिक्रिया म्हणजे हे कसं झालं होतं की वेगाने कुठलेच विकासाचे निर्णय घेतले जात नव्हते. इतकंच नव्हे तर आमच्या असं लक्षात आलं होतं की रोज सकाळी उठून टीका प्रतिटीका करणं म्हणजे 80% समाजकारणाच्या जागी 100% फक्त राजकारण चाललं होतं आणि 80% समाजकारण जे आहे ते बाजूला पडलं होतं आणि म्हणून विकासाला गती मिळावी म्हणून आम्ही या कामात आहोत आणि ते सार्थ झालेलं आहे. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अनेक योजना जशा एकत्र केल्या त्याचबरोबर महिलांना समान संधी आणि समान सन्मान अशा प्रकारचं त्यांनी एक सुंदर अशी भूमिका मांडलेली आहे. नुकतीच वृत्तपत्रांमध्येही समोर आलेली आहे. आमच्या बैठकाही झाल्या. सन्माननीय श्रीकांत शिंदे यांनी देखील एक महिला सक्षमीकरणावर बैठक घेतली आणि त्याच्यामध्ये आम्ही अंमलबजावणी कशी झाली पाहिजे हे काम केलेलं आहे. दुसरं आपण बघतोय विजयादशमीच्या सभेची तयारी चाललेली आहे. त्या तयारीच्यामध्ये पुरुष महिला दोघांचा 50% सहभाग असेल आणि मला जी खात्री आहे की महाराष्ट्रामधल्या गावागावातल्या शहरातल्या प्रत्येक भागातल्या शिवसैनिकाचा विश्वास आमच्यावरती आहे आणि तो सार्थ ठरणार आणि निवडणुकीमध्येच आम्हाला चांगल्या प्रकारचं यश मिळेल. केंद्रीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली ज्या लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत त्याच्यात NDA आम्ही बरोबर आहोत आणि त्या शिवसेनेच्या मार्फत आम्ही सगळ्या कामाला गती जशी देतो आहे तसं राम जन्मभूमीचा प्रश्न, काश्मीरमध्ये तिरंगा फडकवणं, काश्मीरमध्ये देऊळ अशा अनेक गोष्टी आम्ही केलेल्या आहेत. तसंच रिक्षावाल्यांच्या प्रश्नावर देखील एक चांगलं धोरण आणून जनतेलाही चांगली मदत होईल आणि त्यांनाही न्याय मिळेल या दृष्टीने सुद्धा सरकार प्रयत्नशील आहे.